नमस्कार. गजाली या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्याकडे असा एक पाहुणा कलाकार आहे की ज्यानं पाहुणा नावाचंच नाटक लिहिलेलं आहे. सुखाशी भांडतो आम्ही, देहभान, ज्याचा त्याचा प्रश्न, अशी नाटकं, आम्ही असू लाडके सारखा चित्रपट आणि असा बालगंधर्व सारखी एक वेगळ्या विषयावरची आव्हानात्मक अशी कादंबरी, असा लेखन, अभिनय आणि दिग्दर्शन या तिन्ही क्षेत्रामध्ये अगदी मुक्त संचार करणारा मराठी रंगभूमीवरचा, मराठी चित्रपटामधला असा एक लेखक, पटकथा लेखक, एक अभिनेता, एक दिग्दर्शक आज आपल्याकडे गजाली या कार्यक्रमामध्ये आलेला आहे. नाही, इतक्या झटपट त्यांचं नाव आपल्याला समजणार नाही, कारण हा माणूस तसा प्रसिद्धीपासून थोडासा दूर आहे आणि म्हणूनच त्याला आज आपल्यासमोर बोलतं करायचा हा प्रयत्न आहे, त्यांच्याशी गप्पा मारायचा प्रयत्न आहे. या कलाकाराचं नाव आहे अभिराम भडकमकर. अभिराम, प्रुडंट मीडियाच्या गजाली या कार्यक्रमामध्ये स्वागत. नमस्कार. मला सांगा, तुम्ही कॉमर्सचे ग्रॅज्युएट, त्याच्यानंतर कम्युनिकेशन्स आणि जर्नलिझममधला डिप्लोमा केला आणि अचानक नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा गाठलं. तर अभिनय हा जन्मतः असावा लागतो असं म्हणतात, तर तो तसा काही होता का? नाही तर मग हे आपलं शिक्षण सोडून अचानक नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाकडे कशी काय उडी? मुळात कॉमर्स आणि जर्नलिझम या दोन्ही गोष्टींच्याकडे खरं तर मी नाईलाजाने गेलो होतो. म्हणजे शिक्षण असलं पाहिजे किंवा शिक्षण घ्यावंच लागतं आणि म्हणून खरं तर मी शिक्षण घेतलं असं म्हणायला हरकत नाही. खरं तर लहानपणापासूनच मला अभिनय आणि या सगळ्या गोष्टीचा खूप आवड होती, कारण ज्या शाळेमध्ये मी होतो ती राष्ट्रसेवा दलाची शाळा होती, आंतरभारती विद्यालय म्हणून. तर आमच्या शाळेमध्ये नाटक या प्रकाराला फार महत्त्व होतं, कारण त्यात तिथे पु ल देशपांडे यायचे, निळू फुले असायचे किंवा असं सगळं नाटकाचं वातावरण आमच्या शाळेमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती होतं. आणि हे मोठ्या प्रमाणावरती वातावरण असल्यामुळे नाटक या गोष्टीकडे फार एक ओढा होता. लहानपणी आम्ही पुलंचं दिवाणी हे पुढारी पाहिजे बसवलं होतं, शिरवाडकरांचं दिवाणी दावा ते बसवलं होतं. त्यामुळे लहानपणापासून नाटक या प्रकाराची फार ओढ होती आणि या क्षेत्रामध्ये आपण गेलं पाहिजे असं एक वाटत राहिलं. पण अर्थात शिक्षण पूर्ण केल्यानंतर, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आता लक्षात आलं की आता काय करायचं, कारण त्यावेळेला टेलिव्हिजन इतक्या मोठ्या प्रमाणावर नव्हता, संधी फारशा नव्हत्या. मग अशा वेळेला एक वर्षभर मला काही करायला सुचत नव्हतं, म्हणून मग मी जर्नलिझमचा एक कोर्स केला आहे की स्वतःला आणि लोकांना सांगता यावं काय करतोय, तर बाबा कोर्स करतोय असा. पण त्या दरम्यानच्या काळामध्ये एक गोष्ट अशी झाली की सत्यदेव दुबे आमच्या नाट्यसंस्थेमध्ये आले. म्हणजे दरम्यान मी कोल्हापूरहून पुण्याला शिकायला आलो होतो आणि पुण्याला यायचं कारणही हेच होतं की पुण्यात नाटक करायला मिळेल. आणि पुण्याला आल्यानंतर आमच्या ड्रॉपर्स नाट्यसंस्थेमध्ये सत्यदेव दुबेंनी तुघलक नावाचं आमचं नाटक बसवलं आणि त्याच्यासाठी 1 वर्ष आमचं त्यांनी वर्कशॉप घेतलं. आणि त्या नाटकाच्या प्रोसेसमध्ये लक्षात आलं की आपल्याला या क्षेत्रामध्ये जायचं आहे, ते आंधळेपणाने न जाता कुठेतरी जरा विचारपूर्वक डोळसपणे जावं, आणि म्हणून मग एक प्रशिक्षण त्याच्या पाठीशी असलं पाहिजे. आणि म्हणून मग मी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाला प्रवेश घेतला. त्यावेळी तो पूर्णपणे विचार करून घेतला की आपल्याला एक प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि म्हणून मी तो प्रवेश त्या स्कूलमध्ये घेतला. पण हे प्रशिक्षण घेऊन मग आपण पूर्ण वेळ रंगभूमीवरती जायचं, हे अगदी पूर्णपणे ठरलेलं होतं की आपण पूर्ण वेळ नाटक करायचं, हा अगदी ठरलेला भाग होता आणि म्हणूनच मग मी ते प्रशिक्षण घेतलं. तुमची नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये तुम्ही ॲक्टिंगमध्ये स्पेशलायझेशन केलं, अभिनयामध्ये. हो हो. पण त्याच्यानंतरची तुमची जर का कारकीर्द बघितली तर अभिनयाकडे थोडंसं दुर्लक्ष म्हणा, पण अभिनयाकडे थोडा कमी ओढा आणि जास्ती ओढा हा लेखनाकडे गेला. हे कसं झालं? मुळात अभिनयाचं प्रशिक्षण घेतल्यानंतर मुंबईत आल्यानंतर मी अभिनय करायला सुरुवात केली होती. मी चाणक्य मालिकेत काम केलं, मी रास्ते नावाच्या मालिकेत काम केलं, वेगवेगळ्या प्रकारे हे चालू होतं. पण त्याच वेळेला खरं तर कॉलेजमध्ये असतानापासून मी एकांकिका पण लिहित होतो. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये असताना मी एक पूर्ण नाटकही 2 अंकी लिहिलं होतं, ते तिथल्या लोकांना आवडलं होतं. त्यामुळे आपल्याला लेखनाचंही एक अंग आहे ही गोष्ट मला त्यावेळेला जाणवायला लागली होती की आपण लिहू शकतो, की आपल्याला लिहावंसं वाटतं. आणि हे करत असताना अचानक मुंबईमध्ये जी संधी मिळेल त्या पद्धतीने मी काम करत होतो. आणि अचानक एक दिवस मी अरुण नलावडेंना भेटायला गेलो होतो त्यांच्या एका सिरियलमधल्या भूमिकेसाठी, आणि तिथे सुधीर भट उभे होते आणि ते अचानक त्यांनी ओळख करून दिल्यावर ते म्हणे की हा लिहितो सुद्धा का? तर म्हणे मला एक नाटक पाहिजे अशोक सराफसाठी.
आणि डोक्यात काही आहे का? म्हटलं नाही, असं डोक्यात वगैरे काही नाही आहे. पण माझ्या डोक्यामध्ये त्या म्हणजे खूप NSDमध्ये असल्यापासून जॉर्ज फेदोचं एक कॉमेडी नाटक होतं. ते खरं तर सेक्स कॉमेडी म्हणायलाही हरकत नाही, पण मला असं वाटत होतं की याच्यातून एक खूप छान कौटुंबिक नाटक होऊ शकतं, कौटुंबिक कॉमेडी होऊ शकते आणि डबल रोल वगैरे असल्यामुळे ते खूप चांगलं होऊ शकतं. तर मी उभ्या भटांना सांगितलं की असं डबल रोलचं नाटक आहे, कारण मला ताबडतोब लिहून दे आणि 8 दिवसाच्या आत तू मला लिहून दे. तर हा अनुभव माझ्यासाठी खूप नवा होता. म्हटलं करून तर बघूयात, आणि म्हणून मी अगदी 8 दिवस मानेवर खडा ठेवून बसून राहिलो आणि ते नाटक, त्याचं रूपांतर मी मराठीमध्ये केलं त्या नाटकाचं. ते फक्त रूपांतर नव्हतं, कारण ओरिजिनल सेक्स कॉमेडी होती आणि मला त्याचं एक कौटुंबिक नाटक करायचं होतं. त्यामुळे तशा पद्धतीचं ते एक कौटुंबिक नाटक त्या ठिकाणी मी केलं. ते अशोक सराफला आवडलं आणि तिथपासून एक लेखनाची कारकीर्द जी आहे ती सुरू झाली. आणि ती करता करता माझ्याकडून अभिनयाकडे खरोखरच दुर्लक्ष झालं. म्हणजे मला असं वाटलं की ते मी करायला हवं होतं, मी नाटक करायला हवं होतं, किंवा मी वेळ काढायला हवा होता की नाही. व्हायचं असं की डेडलाईन आहे, काही आपण लिहितो आहे आणि त्यामुळे तो वेळ सगळ्या लेखनाकडे जायला लागला की जबाबदारी आहे, आपल्याला हे पूर्ण करून द्यायचं आहे. अशा याच्यामध्ये कदाचित मला असं वाटतं की मी थोडं लक्ष द्यायला हवं होतं, हे मला जाणवतं. पण त्याही याच्यामध्ये पछाडलेल्यासारखा चित्रपट, देवकीसारखा चित्रपट मला करायला मिळाला, मला सैलाबसारखी मालिका करायला मिळाली, दामिनीमध्ये मी काम केलं. त्यामुळे तेही सुरू होतं. पण अजूनही मला जाणवतं की अजूनही आपण कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे आणि अजूनही लक्ष दिलं पाहिजे. पण एक नाटककार म्हणून विचारतो की तुम्हाला नाटकाचा विषय सुचतो कसा? म्हणजे तो एक कोणीतरी पात्र बघून सुचतो, म्हणजे भूमी असं माणूस बघून सुचतो, एखादी घटना बघून सुचतो, ती वाचून सुचतो, कट्ट्यावरती गप्पा मारताना सुचतो, कसा सुचतो हा नाटकाचा विषय? खरं तर दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना आपण नाटक शोधणं असा काही प्रकार नसतो की बाबा एखादी घटना घडली तर अरे आता याच्यामध्ये नाट्य दिसतं का, किंवा एखादी इंटरेस्टिंग व्यक्ती दिसली तर अरे ह्याचं काही कॅरेक्टर आपल्याला करता येईल का. तर असं काही प्रोसेस नसते, म्हणजे दैनंदिन जगताना काही ते हे नसतं. पण एक लक्षात येतं की तुम्ही जगता जगता कुठेतरी त्या जगण्याकडे बघत पण असता आणि या बघण्यातनं कुठेतरी त्या सगळ्या जगण्याबद्दलचं एक चिंतन मनामध्ये सुरू झालेलं असतं. ते कधी तुमच्या नकळत असतं, कधी अगदी हेतुपुरस्सर तुम्ही ते केलेलं असतं आणि तुमच्या आजूबाजूला जे काही सगळं घडत असतं त्याची तुमच्या अंतर्मनामध्ये कुठेतरी एक प्रतिक्रिया उमटत असते सतत. आणि ती प्रतिक्रिया, त्या प्रतिक्रियेतनं होणारं त्याचं ॲनालिसिस, त्याचं होणारं चिंतन, या सगळ्यामधनं मग ते एक नाटक कुठेतरी मिळत जातं. या सगळ्यातनं मग वाटायला लागतं की अरे ह्याच्यामध्ये नाट्य आहे, किंवा हे आपल्याला मांडलं पाहिजे आणि हे मांडत असताना अशा पद्धतीने ते मांडलं पाहिजे. आणि मग अननोईंगलीसुद्धा अनेकदा पाहिलेली इंटरेस्टिंग माणसं, काही पाहिलेली इंटरेस्टिंग घटना किंवा या सगळ्या गोष्टी कुठेतरी त्या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला दिसायला लागतात. त्यामुळे ही जी सगळी प्रोसेस होते ही कुठेतरी वेगळ्या पातळीवरती होते. म्हणजे ती अगदी कॉन्शियसली तुम्ही या सगळ्या गोष्टी करता असं नाही, पण ते घडत जातं असं मला वाटतं. आणि म्हणून मला असं वाटतं की जितक्या उत्कटतेनं तुम्ही जगाल आणि जितक्या उत्कटतेनं तुम्ही आजूबाजूच्या सगळ्या गोष्टींना एक प्रतिसाद देत राहाल, तितकं तुम्ही तुमच्या नाटकाच्या अधिकाधिक जवळ जाता असं मला वाटतं. माहिती आहे का, नाही पण आता तुम्ही म्हटलं असं सुधीर भटांच्या सारखं की कुणी तुम्हाला मला एक नाटक लिहून दे असं सांगतो, हा विषय आहे, तसं करता येतं का? म्हणजे कुठल्या संदर्भात विचारतो मी, की संगीताच्या संदर्भात, की संगीतामध्ये आता परिस्थिती अशी झालेली आहे की तुम्ही ठेका दिला की गाणं लिहून देता. बरोबर, हो. तसा प्रोसेस नाटकामध्ये शक्य आहे? नाटकाच्या बाबतीमध्ये हे मी शक्यतो पूर्णतः टाळलेलं आहे. म्हणजे सुधीर भटांनी मला ते सांगितलं होतं तेव्हा जर माझ्या डोक्यामध्ये ती जर कॉमेडी नसती जॉर्ज फेदोची, तर कदाचित माझ्याकडे काही नाही आहे असं मी सांगितलं असतं. त्यामुळे त्यांनी सांगितलेलं माझ्या मनामध्ये कुठेतरी जे नाटक रुतून राहिलं होतं तेच कुठेतरी हल्ल्यासारखं झालं आणि त्याला जागं केल्यासारखं झालं आणि त्यातनं हसत खेळत मी लिहिलं. अदरवाईज त्याच्यानंतर एक स्थळ स्नेह मंदिरचा अपवाद सोडला तर असं कधीही झालेलं नाही आहे की बाबा मला या विषयावरती नाटक लिहून दे किंवा मला या पात्रांसाठी, या कलाकारासाठी नाटक लिहून दे, असं पुढेही कधी झाले नाही. कारण सुधीर भटांनी त्याच्यानंतर माझ्यासमोर तर इंग्रजी नाटकांची अगदी यादीच टाकली की ह्याचं इंग्लिशचं हे करून दे, त्याचंही करून दे, किंवा असा सगळा जो, आणि त्यावेळेला एक ट्रेंड पण खूप आला होता की इंग्लिश नाटक घ्यायचं आणि त्याचं एक मराठी नाटक करून रंगमंचावरती आणायचं. तर त्या ट्रेंडच्या मागे न लागल्यामुळे ते माझ्यावर फार चिडायचे की बाबा तू आळशी आहेस, तू कर. तर मला एक माहीत होतं की बाबा म्हणजे नाटकावर आपलं पोट आहे हे ठीक आहे, पण म्हणून पोटासाठी नाटकं लिहायची नाहीत. कारण उगीचंच मग ते असं व्हायला लागते, नाटकं पाडणं आपण जे म्हणतो की तशा पद्धतीने ते व्हायला लागतं. आणि त्याच्यापासून मी नाटक ही गोष्ट फार वेगळी ठेवली. म्हणजे सिरियलमध्ये बऱ्याचदा असं होतं की त्यांची ठरलेली कथा असते, त्यांनी ठरवलेला विषय असतो, काही वेळा त्या सिरियलचे काही एपिसोड टेलिकास्ट पण झालेले असतात आणि त्याच्यानंतर तुम्ही एक लेखक म्हणून आत प्रवेश करत असता. तर सिरियल्सच्या बाबतीमध्ये ज्या काळात मी सिरियल लिहित होतो त्यावेळेला मी असं केलं
की सिरियलचा विषय कुणाचाही असेल कसाही असेल तरी मी एक लेखक म्हणून त्याच्यामध्ये सहभागी व्हायचो त्या टीममध्ये. पण नाटक हे मी मुळात प्युअर असं ठेवलं होतं, कारण मला असं वाटतं की नाटक ही एकच गोष्ट अशी आहे या तीनही माध्यमांमध्ये, सिनेमा, सिरियल आणि नाटक याच्यामध्ये, की ज्याच्यामध्ये लेखकाला स्वतःला अभिव्यक्त होण्याचा एक स्वातंत्र्य आहे. चित्रपटामध्ये सुद्धा तुम्ही खूप बांधले गेलेले असतात किंवा तुम्ही परावलंबी असता असं मला वाटतं. सिरियलमध्ये तर तुम्ही पूर्णच परावलंबी असता. पण नाटक हे एक असं क्षेत्र आपल्याला ठेवता येतं की ज्यामध्ये मला जे वाटेल तेच मी लिहू शकेन आणि मी तसंच लिहू शकेन. तिथे तडजोडी करण्याची गरज निर्माण होत नाही. आणि मला असं सांगायचं की मी म्हणजे हे मी अभिमानाने सांगतो की मी व्यावसायिक रंगभूमीवरती काम केलं आणि तरीही मला तडजोडी करायला लागल्या नाहीत. कारण मी जेव्हा नाटक करायला मुंबईत गेलो तेव्हा व्यावसायिक रंगभूमीकडे अत्यंत तुच्छतेने पाहणारा एक वर्ग होता. म्हणजे त्यावेळेला ती फॅशन होती. म्हणजे मी जेव्हा हसत खेळत लिहिलं तेव्हा मला माझ्या एका नाटककार मित्रांनी विचारलं, तू काय शिवाजी मंदिर नाटक लिहिलंयस? म्हणजे असं काहीतरी फार मोठा गुन्हा केल्यासारखं मला त्यावेळेला वाटत होतं. आणि पण मी नेहमी असं विचारायचो की विजयाबाईंची सगळी कारकीर्द ही व्यावसायिक रंगभूमीवरतीच झाली. भले त्यांनी त्याला लोकरंगभूमी असं नाव दिलं असलं तरी ती व्यावसायिक रंगभूमीच आहे. जयवंत दळवींची सगळी नाटकं इथे झाली, सखाराम बाइंडर इथे झालं, वाडा चिरेबंदी इथे झालं. याचाच अर्थ असा की आपल्या व्यावसायिक रंगभूमीवरती प्रयोगशीलतेला खूप मोठी संधी आहे. आणि म्हणून आपल्याकडे वेगळी प्रायोगिकतेची चूल मांडून बसण्याची खरंच काही गरज आहे का? आणि खरंच तिथं वेगळं काही असं प्रायोगिक होतं आहे का? ही एक संशोधनाचा खरं तर विषय आहे. पण मी अगदी हट्टांनी ठरवलं होतं की कुठलीही कॉम्प्रोमाइज न करता मला जे लिहायचं आहे तेच मी लिहिणार आणि ते व्यावसायिक रंगभूमीवरच्या निर्मात्याने मागितलं तरी मी त्याच्याकडे तुच्छतेने पाहणार नाही. या सगळ्याचा एक परिणाम झाला. त्यावेळेला समीक्षकांनी आमच्या नाटकांच्याकडे त्या पद्धतीनेच पाहिलं, म्हणजे की बाबा ही व्यावसायिक रंगभूमीवरची नाटकं की अशा पद्धतीने. पण त्याच वेळा ती नाटकं दिल्लीमध्ये प्रायोगिक रंगभूमीवरती होत होती. ज्याचा त्याचा प्रश्न इथे व्यावसायिक रंगभूमीवरती होतं. दिल्लीमध्ये ते सवाल आपणा यांनी व्यावसायिक रंगभूमीवरती होत होतं. त्यामुळे आपल्याकडे नाटक प्रायोगिक आहे की व्यावसायिक आहे हे केवळ ते कुठे सादर होतं याच्यावरती जर ठरणार असेल तर मग कुठे सादर होतं याची आपण काळजी कशाला करायची, असा भाग मी विचार त्यामध्ये केला. आणि त्याच्यानंतर सांगायला मला अतिशय आनंद वाटतो की त्यावेळेला तुच्छतेने नाकं मुरडणारे सगळेजण आज व्यावसायिक रंगभूमीवरती नाटकं लिहित आहेत आणि व्यावसायिक रंगभूमीवरती कामही करतायत. त्यामुळे आम्ही त्यावेळेला जे म्हटलं होतं, म्हणजे चंद्रकांत कुलकर्णी होता, प्रशांत दळवी पण होता, या सगळ्या मंडळींनी आम्ही जे म्हटलं होतं की ती सीमारेषा कुठेतरी पुसट होते ती आज निश्चितच पुसलेली आपल्याला दिसून येते आहे. तुमच्या एका एकांकिकेचं तुम्ही नाटक केलं. हो, देहभान. हो. तर ते का केलं ते नंतर सांगा. पण मुळात एकांकिकेचा विषय आणि नाटकाचा विषय असं काही वेगळं असतं का, हा एक प्रश्न. आणि दुसरं, एकांकिका हे नाटकाचं छोटं रूप आहे का? नाही, मला असं वाटतं की तो एक स्वतंत्र कला प्रकार आहे. ज्याप्रमाणे लघुकथा आणि कादंबरी हा जसा एक प्रकार आपण म्हणू शकतो की लेखकाला माहीत असलं पाहिजे की त्याचा कॅनव्हास किती आहे, त्याचा पट किती आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी ठरवलं पाहिजे की हे एकांकिका आहे की हे नाटक आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की नाटक पाहता पाहता असं वाटायला लागतं की ते खूप खेचलं गेलेलं आहे, कारण ती खरं तर एकांकिका किंवा दीर्घांकाचा तो विषय असतो, पण त्यांनी तो ज्या पद्धतीने मांडलेला असतो तो हे होतं. बऱ्याचदा नाटक पाहता पाहता असं, एकांकिका पाहता पाहता असं वाटायला लागतं की अरे हा खरं तर नाटकाचा विषय आहे, अजून खुलून यांनी हे मांडलं पाहिजे, अजून त्याच्या खूप शक्यता आहेत, त्याच्या खूप बाजू आहेत, तर ते हे केलं पाहिजे. पण दोन्ही पूर्णपणे स्वतंत्र कला प्रकार आहेत. आपल्याकडे त्याला तेवढं महत्त्व दिलं जात नाही. म्हणजे एकांकिका लिहिणाऱ्याला विचारतात, अरे एकांकिका खूप लिहिल्यास पण आता नाटक कधी लिहिणार? म्हणजे जणू काही एकांकिका हा नाटकाचा स्टेपिंग स्टोन आहे की काय, किंवा आधीची पायरी आहे की काय, तर तसं त्याला समजता कामा नये असं मला वाटतं. पण नाटक लिहित असतानाच मला तरी स्वतःला असं वाटतं की त्याचा एक पट लक्षात यायला लागतो, की त्याचा पट किती विस्तारत जाणार आहे किंवा आपल्याला ते नाटकाचा पट आपण किती विस्तारू शकतो आणि त्याच्यावरून तुम्ही ते हे करू शकता की ती एकांकिका आहे की नाटक आहे. देहभानच्या बाबतीमध्ये काय झालं की देहभान मी जेव्हा लिहिलं आणि मी वाचून दाखवलं तेव्हाच मलाही आणि अनेकांना, म्हणजे विभा देशपांडेंनी तर वाचल्यानंतरच मला सांगितलं की यार ही एकांकिका नाही आहे, हे नाटकाचाच विषय आहे. आणि मलाही ते जाणवत होतं, पण मला त्याच्या पुढे काही सुचत नव्हतं किंवा काही दिसत नव्हतं. त्यामुळे मग बरेच दिवस मी ते तसंच ठेवून दिलं. त्याच्यानंतर मग ते परत काढलं, मग मला त्याच्यामध्ये लक्षात यायला लागलं की याच्यामध्ये अजून काय शक्यता आहेत, अजून मग त्या सगळ्या शक्यतांच्या अंगांचा सगळा विचार करता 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 मग त्याच्यामध्ये देहभानचं नाटक फुलत गेलं. अच्छा अच्छा अच्छा.